Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. पिळगांव आमचे रिलेशन सदाच असले, जसे म्हणतात तसे जे पक्ष सोडून गेले किंवा राज्याचे कोणी साथ सोडून गेले म्हणून प्रजा किंवा जे मावळे असा ते सामके खंबीरपणे आमच्या फाटल्यान असा आणि पिळगांवचे मावळे जे असा ते आमच्या बरोबर असा आणि ते मया खातीर पिळगांव खातीर माझ्या बरोबर सदाच असतले. आमदारान केन्ना येऊन ते आन्सर दिलेले आसा किंवा त्यांनी अजूनपर्यंत हाडून दाखयले ना की मया मतदारसंघात कितें डेव्हलपमेंटाचे काम केला पळय ताका चॅलेंज आसा त्यांनी कितें काम केला हाडून दिल्या दाखयला पळय ते त्यांनी लोकां फुडें हाडपाचें. सदांच आम्ही सांगता ताका सदांच 2-3 प्रेस कॉन्फरन्स जाले पण अजूनपर्यंत त्यांनी काय आन्सर दिलेले ना. जे पदाधिकारी गेल्या त्यांच्याबद्दल आमकां खंयच चूक ना, कारण त्यांच्यापासून आम्ही आमकां दुष्परिणाम काय ना आणि बरो परिणाम काय ना. ते असले पण निष्क्रिय कशा असले त्याच्याबद्दल फरक करना. खंयच्या पार्टीत कोण येतले आता उदाहरण घे, जो आमदार समयेचो तोच अन्य पक्षाचो आसलो, ऐन वेळार ताका पार्टीन तिकेट दिली, त्याच्या पिंडानूच काँग्रेस आसली, काँग्रेसचो उमेदवार बीजेपीन हाडलो, बीजेपीच्या कार्यकर्त्याक आपल्याला निवडून दिलो पक्ष म्हणून. आमच्या पक्षात जे गोवा फडचे जे कागदोपत्री गेल्या ते 3 कार्यकर्ते गेले असे आणि बीजेपीचे कार्यकर्ते आमच्याकडे आसा न्हू. बीजेपीचे कार्यकर्ते आमच्याकडे भितर अंडरग्राउंड राहून काम करता, आमच्या बूथ संघटनेक आमकां काम करता बीजेपीचेच कार्यकर्ते.